अनिता तुमचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज मी तुमच्यासोबत माझे संध्याकाळचे रुटीन शेअर करत आहे। तर 7 ते 10 पर्यंत मी कोणती कामं करते। तर संध्याकाळी 7 वाजता मी जेवण बनवायला घेत असते। त्याच्या अगोदरची जी कामं असतात झाडझूड दिवाबत्ती ही तर माझी झालेलीच आहेत। तर मग संध्याकाळी जेवण बनवण्याच्या अगोदर मी विचार करून ठेवलेलं असतं की आज जेवणामध्ये काय बनवायचं। तर मग किचनमध्ये आल्याबरोबर मी भाकरी करायला घेत असते। भाजी जर माझी मसाल्याची वगैरे असेल तर मी अगोदर मग भाजी करत असते। आणि आज माझी भाजी एकदम साधी सिंपल आहे। मी भेंडीची भाजी करणार आहे आणि आम्ही ना ज्वारीच्या भाकरी खातो तर 1-2-3 भाकरी करून घेणार आहे आणि त्याच तव्यामध्ये भेंडी करणार आहे। आणि छान असा तवा तापला की त्याच्यावरती ना भाकरी टाकून घ्यायची, नाहीतर मग भाकरी ना अशी खालून म्हणतात ना ती व्यवस्थित भाजत नाही। आणि मी एकदमच 2 असं भाकरीचं पीठ मळून घेत असते आणि मळलेलं पीठ जर मी एका साईडला ठेवलं ना ताटच्या परातीमध्ये तर मला भाकरी अशी थापायला जमत नाही, म्हणून मी एका प्लेटीमध्ये ना साईडला काढून घेत असते आणि नंतर त्याचीच भाकरी बनवत असते। तर आम्हाला 3-4 भाकरी बस होतात। तर मग इथे ना आता मी छान असं मस्तपैकी पाणी लावून घेते। पाणी असं पूर्ण भाकरीला सगळ्या साईडला लागलं पाहिजे, नाहीतर ना ती अशी पांढरी राहते तशीच। आणि इथं दुसरी पण भाकरी मी थापून घेते आणि ही बघा आता मस्त अशी भाकरी खालून अशी शेकल्या जाते व्यवस्थित तवा तापला की नाही। जेवण बनवायला लागण्याच्या अगोदर ना जेवणाची अशी आपण थोडीशी तयारी करून घेतली की जेवण पण कसं असं लवकर होऊन जातं। जसं की भाजी वगैरे कशी बनवायची, काय त्याचे मसाले कोणते, आणि हे जर आपण विचार करून अगोदर काढून ठेवले किंवा त्याची तयारी केली तर मग लवकर होऊन जातं जेवण। आणि ही भाकरी बघा अगदी व्यवस्थित अशी खालून भाजून घेतली मी आणि आता तिला अशी पालथी टाकली ना की भाकरी अशी मस्त गोल अशी फुगते बघा। आणि फुगली ना की तिला असं फिरवायचं म्हणजे साईडने जे कडा वगैरे असतात ना त्या पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायच्या। मी आज भेंडीची भाजी बनवणार आहे तर मी भेंडी अगोदरच कट करून व्यवस्थित अशी ठेवलेली आहे। आणि ही भाकरी ना अशी भाजली ना की आपण चुलीवरती कशी भाजतो अशी हारावरती, तशी ना अशी गॅसच्या जाळावरती अशी पकडायची उलथण्यावरती घेऊन, आणि ती एकाच जागेवरती नाही ठेवायची। एकाच जागेवरती ठेवली ना तर ती करपते। त्यासाठी अशी उलथण्यावरती घेऊन अशी गोल फिरवली ना कुठं राहिलेली कच्ची वगैरे असेल ती पण भाजते आणि आपण चुलीवरती भाजतो तशी भाकरी होते। तर मी ना नेहमी सगळ्या भाकरी अशाच भाजून घेत असते। आणि ही माझी दुसरी पण भाकरी मी टाकली आणि नंतर अशा 2-3 भाकरी बनवून घेतल्या, पण 3 करत नसतेत म्हणून मी अशी छोटीशी भाकरी बनवून घेतली। आणि ते कुकरमध्ये मकाची कणसं थोडासा भात शिजायला ठेवला मी, कारण दुपारची डाळ पण होती थोडीशी, तर मग नुसतं भातच आणि मकाची कणसं लावून घेतली शिजवण्यासाठी। आणि ते भेंडी मी कट करून ठेवलीच होती अगोदर, तर ही मग लगेच तव्यावरती ना अशी परतून झाली होती, व्यवस्थित शिजली होती। मग त्याच्यामध्ये हळद, मीठ, तिखट हे आपले मसाले टाकायचे आणि छान असे तळून घ्यायचे। अगोदर जर मसाले टाकले ना तर ठसका होतो, कारण भेंडीच्या भाजीला आपण पाणी वापरत नाही ना, तर ही अशीच फ्राय करून घ्यायची। आणि पूर्ण अशी फ्राय झाली, तेल सुटलं, नंतर त्याच्यात ना थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायची। आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाकायचा, नाहीतर ना अशी पण ही भाजी मस्त लागते, भाकरीसोबत तर अजूनच छान लागते। आणि बारीक गॅस करून ना अशीच ठेवायची जरा वेळ, मग ती ना अशी क्रिस्पी अशी होते आणि तिला चव पण एक वेगळीच येते नंतर। आणि जी राहिलेली डाळ होती ना ती मी गरम करायला ठेवली, असं बारीक गॅस केला आणि त्याच्यावर त्याची गरम करण्यासाठी ठेवली। आणि भेंडीची भाजी ना ती परत एकदा अशी मिक्स करून घेतली आणि गॅस बंद करून ठेवला आणि तव्यातच ठेवली, ती काढली नाही, मग ती छान अशी क्रिस्पी होते। आणि जी मी मकाची कणसं उकडून ठेवली होती ना, तर माझे मिस्टर आणि मुलं टी व्ही बघत होते, तर मग मी त्यांच्यासाठी ती मकाची कणसं आणून दिली। आज संडे पण होता तर हे पण घरीच होते। आणि इथे 8:30 झाले असेल, 8:30 पावणे 9, तर मग मी अगोदर ऋषीला खाऊ घालून घेत असते म्हणजे, आणि त्याचं एकदा पोट भरलं की तो कसा खेळत असतो आणि व्यवस्थित खेळत असला की म्हणजे कसं मला पण काही टेन्शन नसतं, नाहीतर जेवतानाच कधी रडेल कधी काय करेल तर मग मध्ये त्याला बघावं लागतं। त्यासाठी अगोदर त्याला खाऊ घालत असते आणि त्याला कसं आणि त्याचं असं वेगळं जेवण काय नाही, जे आम्ही खातो ना तेच त्याला देत असते। कधी दूध भात, आज त्याला दूध भातच दिला मी, कारण दुपारी त्याला ना डाळ भात दिलेला, तर कधी एखाद वेळेस ती पेज देत असते।
आणि नंतर 9:15 झाले की आम्ही जेवायला घेतलेलं. आणि जेवण वगैरे झालं की नंतर भांडी वगैरे घासायची, ओटा पूर्ण क्लीन करायचा, ही कामं राहतात. तर ही माझी 10 वाजेपर्यंत सगळी होऊन जातात. तर मी आज तुमच्यासोबत ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज मी खूप तुम्हाला शॉर्टकटमध्ये माझं असं थोडंसं रुटीन दाखवलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की सांगा, लाईक करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि 9:30ला आमच्याकडं पाणी येतं. तर संध्याकाळची ना ओटा, भांडी हे पाणी आल्यामुळे पटापट सगळी कामं होऊन जातात आणि 10 वाजेपर्यंत पूर्ण कामं झालेली असतात. तर इथे बघा माझी भांडी वगैरे सर्व काही घासून आता व्यवस्थित झालेली आहेत. आणि इथे ओटा वगैरे पूर्ण क्लीन केलेला आहे मी.